आज आपण बघूया बिना मैद्याचा ब्रेड कसा बनवायचा. हा ब्रेड रव्यापासून बनला आहे आणि तो खूप हेल्दी आहे. घरातल्याच काही वस्तू वापरून आज आपण हा ब्रेड बनवणार आहे. तर त्यासाठी सर्वात आधी एक कप इथे दूध घेतलं आहे. दूध हे जास्त थंडही नको आणि गरम नको, कोमट असायला हवं. त्यात एक चमचा साखर घातली. दोघींना मिक्स करून घेऊया. आता त्यामध्ये 2 चमचे ड्राय ईस्ट टाकूया, जेणेकरून आपले ब्रेड असे छान फुलतील. हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आणि 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊया, जेणेकरून ते ॲक्टिव्ह होईल. त्यानंतर इथं 1.5 कप रवा घेतला आहे. त्यामध्ये आपण 1/2 टीस्पून मीठ घालूया, एकत्र करून घेऊ. ईस्ट हे ॲक्टिव्ह झालं आहे, त्यामध्ये रवा ॲड करू. दोघींना एकत्र करून घेऊ. आता जरी त्यामध्ये दूध हे जास्त प्रमाणात दिसत असलं तरी रवा असल्यामुळे ते सोक करून घेईल. त्याला 2-3 मिनिटांसाठी चाळत राहू, जेणेकरून दूध हे एकत्र होईल. त्यामध्ये 2 चमचे तेल घालूया आणि एकत्र करून घेऊ. ताटावर थोडं तेल लावून रव्याला थोडं तिथं टाकून आपण ते मळून घेऊ. मळल्यानंतर त्याचा एक छानसा गोळा तयार होईल. हे पीठ जरी हाताला चिपकत असलं तरी ते मळत राहायचं आहे. अधूनमधून थोडं थोडं तेल टाकून त्याला मळून घ्यायचं आहे. मी इथे टोटल 4 चमचे तेलाचा वापर केला आहे. पीठ मळून तयार आहे. त्या बाउलमध्ये तेल टाकून ते पीठ आपण त्यात ठेवून देऊ. हे कमीत कमी 2 तासासाठी आपल्याला एका गरम जागेवर ठेवायचे, जेणेकरून ते छान असं फुलेल. चला, 2 तास झाले आहे आणि आपलं जे पीठ आहे ते फुलून आलं. आता हा गोळा ताटावर ठेवून त्याला आपण लाटून घेऊ. तर पीठ जर तुमच्या हाताला चिपकत असेल तर थोड्या जास्त प्रमाणात हाताला तेल लावून घेऊ, की हा गोळा आपल्या हाताला चिपकणार नाही. तुम्ही बघू शकता माझ्या हाताला गोळा चिपकत नाही. त्याला आता आपण लाटून घेऊ. त्याला आता फोल्ड करू आणि ब्रेडच्या भांड्याचा जो आकार आहे त्या आकाराचा आपण त्याला बनवू. चिकट असल्यामुळे मी त्याला पुन्हा तेल लावलं. Thank you.
मसाला पूर्ण भांड्यात पसरून घेऊ, रिकामी जागा ठेवायची नाहीये. तुम्ही यावर तिळही घालू शकता, मी इथं घातली नाहीये. त्याला एअर फ्रायर मध्ये ठेवायचंय. तर त्यासाठी मी इथे केकचा ऑप्शन सिलेक्ट केलाय. 160 डिग्री टेम्परेचरला तो 30 मिनिट बेक होणार. आफ्टर 30 मिनिट्स तो बेक होऊन तयार झाला आणि खूप असं छान प्रमाणात फुलला पण आहे. तर आधी त्याला आपण भांड्यातून काढून घेऊ. सर्वात आधी त्याला ब्रेडच्या आकाराने कापून घ्या. मार्केटमध्ये मिळतो त्या ब्रेडची सेम चव या ब्रेडलाही आली आहे, तर तुम्ही नक्कीच ट्राय करा. ब्रेड तयार झाला आहे. ज्याप्रमाणे मार्केटमध्ये मिळतो त्याप्रमाणे तो स्पंज पण झाला.